कृती इयत्ता 10वी मराठी अक्षर भारती कविता दुसरी संतवाणी अंकिला मी दास तुझा। पाठाच्या आधारे खालील कृती केव्हा घडतात ते लिहा। माता धावून जाते जेव्हा बाळ आगीत पडते। पृथ्वीवर पक्षिणी झेपावते जेव्हा पक्षिणीचे पिल्लू झाडावरून खाली पडते। गाय हमरत धावते जेव्हा वासराला भूक लागते। हरिणी चिंतित होते जेव्हा पाडस वणव्यामध्ये सापडते। आकृती पूर्ण करा। कवितेतील माता आणि हरिणीचे वर्णन करणारे शब्द। माता, हरिणी, माता कनवाळू, हरिणी चिंतित। कोण ते लिहा। परमेश्वराचे दास, संत नामदेव, मेघाला विनवणी करणारा, चातक, काव्यसौंदर्य। खालील ओळींचे रसग्रहण करा। सवेची झेपावे पक्षिणी, पिली पडताची धरणी, भुकेले वत्सरावे, धेनू हुंबरत धावे। वारकरी संप्रदायातील थोर संत कवी संत नामदेवांनी अंकिला मी दास तुझा या अभंगात आई बाळ, पक्षीण तिचे पिल्ले, गाय वासरू, हरिणी तिचे पाडस अशा विविध उदाहरणातून मातृप्रेमाचे वर्णन केले आहे। आई आणि मुलाच्या नात्यातील प्रेमाची महती सांगताना संत नामदेव सांगतात की आगीमध्ये जर एखादं बाळ सापडलं तर त्याची दयाळू आई अति व्याकुळ होऊन त्याला वाचवते। पक्षीण जरी आकाशात विहार करत असली तरी आपली पिल्ले जमिनीवर कोसळताच ती लगेच खाली झेप घेते। भुकेले वासरू जेव्हा हमरू लागते तेव्हा गायही सारे काही सोडून हमरत आपल्या वासराकडे धाव घेते। त्याचप्रमाणे जंगलाला वणवा लागला असेल आणि जर एखाद्या हरिणीचे पाडस त्यात सापडले तर ती हरिणी त्यास वाचवण्यास अति चिंतातुर होते। अशा प्रकारे संत कवी नामदेव परमेश्वर व स्वतःच्या नात्यातील प्रेमभाव पक्षीण व तिची पिल्ले, गाय व तिचे वासरू या उदाहरणांद्वारे स्पष्ट करत आहेत। आई, प्राणी, पक्षी यांच्या मातृप्रेमाचे कवितेतून व्यक्त झालेले वर्णन तुमच्या शब्दात सांगा। आईच्या प्रेमाला जगात दुसरी उपमा नाही। आईसारखी मायाळू आईच असे म्हणतात। मग ती आई कोणीही असो, प्राणी असो की पक्षी असो। तिचे बाळ, लेकरू, पिल्लू जर संकटात असेल तर ती त्याला सोडवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालतेच घालते। प्रस्तुत अभंगातून आईच्या प्रेमाची महती सांगताना संत नामदेव सांगतात की आगीमध्ये जर एखादं बाळ सापडलं तर त्याची दयाळू आई अति व्याकुळ होऊन त्याला वाचवते। प्राण्याच्या प्रेमाबद्दल सांगताना संत नामदेव सांगतात की एखाद्या गायीचे वासरू भुकेने व्याकुळ होऊन ओरडत असेल तर ती माता त्याच्यासाठी धावून जाते। त्याचप्रमाणे जंगलाला वणवा लागला असेल आणि जर एखाद्या हरिणीचे पाडस त्यात सापडले तर ती हरिणी त्यास वाचवण्यास अति चिंतातुर होते। त्याचप्रमाणे एखाद्या पक्षिणीचे पिल्लू घरट्यातून खाली जमिनीवर पडले तर ती पक्षिणी त्याला वाचवण्यासाठी लगेच झेप घेते। संत नामदेवांनी परमेश्वराकडे केलेली विनंती सोदाहरण स्पष्ट करा। संत नामदेवांनी श्री विठ्ठलाला माऊली असे म्हटले आहे।
जसा आई तिच्या मायेचा वर्षाव बाळावर करीत असते, तसा मायेचा व प्रेमाचा वर्षाव हे देवा तू माझ्यावर सतत करावास, अशी विनंती संत नामदेव या अभंगात करतात. संत नामदेवांनी प्राणी पक्ष्यांमधील आईच्या प्रेमाची 3 उदाहरणे दिली आहेत. झाडावरून पिल्लू जेव्हा अचानक जमिनीवर पडते, तेव्हा पक्षिणी त्याला वाचवण्यासाठी लगेच झेप घेते. वासराला भूक लागते आणि ते हंबरते. त्याची भूक पटकन लक्षात घेऊन गाय दूध पाजण्यासाठी हंबरत वासराकडे धाव घेते. रानात पेटलेल्या मोठ्या आगीत हरिणीचे पाडस सापडले तर हरिणी चिंतित होते, व्याकुळ होते. त्याप्रमाणे संत नामदेव श्री विठ्ठलाला आईच्या प्रेमाचा वर्षाव करायला सांगतात. श्री विठ्ठलाने पाण्याने भरलेला ढग होऊन जातकरूपी माझ्यावर मायेचा वर्षाव करावा, अशी विनवणी संत नामदेव करतात. पक्ष्याच्या किंवा प्राण्याच्या आपल्या पिलाशी असलेल्या संबंधाबाबत तुमचा अनुभव लिहा. आमच्या घरी डॉली नावाची एक कुत्री पाळली होती. तिला मोती नावाचे एक पिल्लू होते. पांढरा शुभ्र मोती खूप गोड दिसायचा. मोती लहान असताना डॉली मोतीची खूप काळजी घ्यायची. तिच्या मागे पुढेच राहायची. आमच्या शेजारी बांधकाम सुरू होते. बांधकामासाठी भिंतीजवळ विटा रचून ठेवल्या होत्या. मोती विटा आणि भिंतीच्या मधात कधी जाऊन बसला ते समजलेच नाही. अंतर इतके कमी होते की मोती जाताना आत गेला, पण त्याला बाहेर निघताच आले नाही. मोती आतच रडायला लागला. ही गोष्ट डॉलीच्या लक्षात आली. डॉली जोरजोरात भुंकायला लागली. आम्ही तिथे गेल्यावर आम्हाला झालेला सर्व प्रकार समजला. मोतीचा तर आता आवाजही येत नव्हता. आम्ही खूप घाबरलो, पण इतक्या मोठ्या विटा कमी वेळात काढणेही शक्य नव्हते. तरी पण बंटी, सौरभ, अथर्व, अनुष्का यांनी विटा काढणे सुरू केले. बांधकामावरील कामगार देखील मदतीला आले. सर्वांनी पटापट विटा काढल्या आणि मोतीला बाहेर काढले. डॉलीच्या दक्षतेमुळे मोतीचा जीव वाचला. संतवाणी आ योगी सर्वकाळ सुखदाता. खालील चौकटी पूर्ण करा. अभंगात वर्णिलेला चंद्रकिरण पिऊन जाणारा पक्षी. चकोर. पिलांना सुरक्षितता देणारे. पक्षिणीचे पंख. चिरकाल टिकणारा आनंद. स्वानंद तृप्ती. व्यक्तीला सदैव सुख देणारा. योगी. खालील आकृती पूर्ण करा. योग्याचे मृदुत्व सर्वांशी त्याप्रमाणे. पिलियांसी पांखोवा. चंद्रकिरण चकोरांसी. जीवांसी जीवन. खालील तक्ता पूर्ण करा. योगी पुरुष आणि जीवन यांच्यातील फरक स्पष्ट करा. योगी पुरुष जीवन. योगी पुरुष सबाह्य निर्मळ करतो. जीवन वरवरचा मळ धुते. योगी पुरुष स्वानंद तृप्ती देतो. जीवन तहान शमवणारे क्षणाचे सुख देते. योगी पुरुष सर्व इंद्रियांना शांत करतो.
जीवन फक्त जिभेला तृप्त करते. योगी पुरुष आत्मज्ञानाने उद्धार करतो. जीवन फक्त अन्नदान करते. खालील शब्दांसाठी कवितेतील समानार्थी शब्द शोधा. जीभ, रसना, पाणी, जल, गोडपणा, मधुरता, ढग, मेघ. काव्य सौंदर्य. खालील ओळींचे रसग्रहण करा. तैसे योगियासी खालुते येणे, जे इहलोकी जन्म पावणे, जन निववी श्रवण कीर्तने, निज ज्ञाने उद्धरी. आशय सौंदर्य. संत एकनाथ महाराजांचा योगी सर्वकाळ सुखदाता हा अभंग योगी पुरुषाचे महत्त्व सांगणारा आहे. यामध्ये पाणी व योगी पुरुष यांची तुलना केली आहे. पाण्याच्या सेवाभावापेक्षा योगी पुरुषाचा सेवाभाव हा श्रेष्ठ दर्जाचा आहे हे पटवून देताना संत एकनाथांनी योगी पुरुषाची वैशिष्ट्ये कथन केली आहेत. काव्य सौंदर्य. प्रस्तुत ओवीमध्ये योगी पुरुषाची महती गाताना संत एकनाथ महाराज म्हणतात, पाण्याने ओथंबलेला ढग खाली जमिनीवर बरसतो आणि त्यामुळे निर्माण झालेल्या अन्नधान्यांनी माणसे समाधानी होतात. परंतु योगी या इहलोकात मानवरूपात जन्म घेतो. त्याच्या आत्मज्ञानाच्या श्रवणाने व बोलण्याने जनमानसाचा उद्धार होतो. भाषिक वैशिष्ट्ये. या ओवीतील पाणी व योगी पुरुष यांच्या तुलनेतून लौकिक व अलौकिकाची सांगड सुंदर रीतीने घातली गेली आहे. पाणी फक्त लौकिक पोटाची भूक शमवते, परंतु योगी पुरुषाचे आत्मज्ञान लोकांचे मानस उजळवते. हा सूचित अर्थ सहजपणे ओघवत्या शब्दकळेत संत एकनाथांनी साधला आहे. यातून योग्याची साधना किती श्रेष्ठ असते हे पटवून दिले आहे. योगी पुरुष पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. संत एकनाथ महाराजांनी योगी पुरुष व पाणी यांची प्रस्तुत अभंगात तुलना केली आहे आणि योगी पुरुषाचे श्रेष्ठत्व समजवले आहे. योगी पुरुष पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे सांगताना ते म्हणतात, पाणी हे वरवरचा मळ धुवून टाकते, परंतु योगी सर्व लोकांचे मन आतून बाहेरून निर्मळ करतो. पाणी एका वेळची तहान भागवते, परंतु योगी पुरुष हा सर्वांसाठी सर्व काळामध्ये सुख देणारा सज्जन आहे. पाण्याचे सुख तात्पुरते आहे, पण योग्याने दिलेल्या सुखात विकृती नाही. योगी पुरुष सर्वांना अक्षय परमानंद देतो. पाण्याची गोडी फक्त जिभेपुरती मर्यादित असते, परंतु योग्याच्या आत्मज्ञानाची गोडी सर्व लोकांच्या सर्व इंद्रियांना शांत करते. पाण्याने माणसाची पोटाची भूक भागते, परंतु योगी पुरुष श्रवण कीर्तनाने माणसांच्या मनाचे पोषण करतो. अशा प्रकारे योगी पुरुष हा पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे संत एकनाथांनी अनेक उदाहरणांनी पटवून दिले आहे. योगी पुरुष आणि पाणी हे दोघेही सामाजिक कार्य करतात हे स्पष्ट करा. योगी पुरुष आणि पाणी हे दोन्हीही जनकल्याणासाठीच झटतात. दोघेही जनतेची सेवाच करतात. पाणी हे मानवाला जीवनदायी आहे. प्राणीसृष्टी व वनस्पतीसृष्टी पाण्यामुळे जिवंत राहते. पाणी माणसाची तहान तर भागवतेच, परंतु पोटाची भूकही शमवते. पाण्यामुळे धरतीवर अन्नधान्य पिकते. पशुपक्ष्यांना पाण्यामुळे चारा मिळतो. पाण्यामुळे साऱ्या निसर्गात चैतन्य संचारते. सारी सृष्टी तरारून उठते. अशा प्रकारे पाणी हे मानवासाठी सामाजिक कार्य करते. योगी पुरुष हा या मृत्यूलोकात जन्म घेतो,
तपसाधनेने आत्मज्ञान प्राप्त करतो, त्या आत्मज्ञानाची शिदोरी तो लोकांमध्ये श्रवण-कीर्तनाने वाटतो. सर्वांना तो नेहमी सर्वकाळ सुख देतो. इंद्रियांचे ताप हरण करून त्यांना अक्षय आनंदाची ठेव अर्पण करतो. योगी पुरुषाच्या आत्मज्ञानाने माणसांची मने निस्वार्थी व निर्मळ होतात. अशा प्रकारे योगी पुरुषही सामाजिक कार्य करतो.